भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आयतारा म्हापशा बस स्टँडार स्वच्छ भारत अभियान राबयले। ह्या वेळार केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक, डॉक्टर सुभाष भामरे, थळावे आमदार डॉक्टर फ्रांसिस डिसुजा आणि हेर मानेस्तार हजर आशिल्ले। आरडीएक्सको ब्युरो रिपोर्ट। आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचा एक मिशन मोड मधला कार्यक्रम आहे। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण कार्यकर्ते आहात, त्यामुळे फार जास्त काही सांगायची गरज नाही। परंतु 2019ला 31 ऑक्टोबर 2019ला आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे 150 वर्ष त्यांच्या जयंतीला होत आहेत। ही लोकांची चळवळ म्हणून आपल्याला सगळ्यांना उभी करायची। हा कार्यक्रम संदेश द्यायचा जरी भाग असला तर संपूर्ण भारतात स्वच्छतेचं महत्त्व, कारण 80% आजार जर स्वच्छता ठेवून आपण जर कधी दूर करणार असू, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर। आणि म्हणून महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नपूर्तीसाठी आपल्या लाडक्या पंतप्रधानांनी हा मिशन मोडमध्ये कार्यक्रम घेतलेला आहे। सगळ्या मंत्र्यांक तो दिला की प्रत्येक मंत्र्यांनी जवळजवळ 8 दीस काहीतरी वेगळ्या कॉन्स्टिट्युन्सी आपली कॉन्स्टिट्युन्सी धरून बाकी आणि कॉन्स्टिट्युन्सी वचून अशे तरेचे कार्यक्रम मेळचे, सगळ्यांक मेळचे। स्वच्छ भारत अभियान आसतलें, मागीर लोकांक मेळप आसतलें। जी 3 वर्सां आमच्या सरकाराक पूर्ण जाल्या त्या संदर्भात जो कितें आमी विकास केल्लो आसा, जे कितें काही गोष्टी लोकां खातीर देशा खातीर केल्ले आहा ते लोकां समोर मांडच्यो, त्या कार्यक्रमाचो भाग म्हणून माननीय सुभाषजी आज आमच्या मतदारसंघात आज आयल्यात, गोंयांत आयल्यात आणि त्यामुळे हे 2-3 कार्यक्रम नंतर जातले। एक हे अभियान सुरू झाल्यानंतर निश्चितपणे देशाची एक मेंटॅलिटी बदललेली आसा। स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही जागरूक रावंक जाय आणि स्वच्छता ही आमकांच खंय तरी मदत करपाक स्वच्छतेची गरज आसा। आणि त्यामुळे एक अशी सामान्य मनशाची मेंटॅलिटी आशिल्ली की आमचे रस्त्यार देखून घरां असतात, पण आम्ही घरांतलो आणि घरा सायडीन करून रस्ते हाडून मदीं उडयता, म्हणजे म्हजें घर साफ जालें। ही जी मेंटॅलिटी आशिल्ली आज ती दिसना। आज म्हज्या घरा फुडल्यान जो रस्त्यार कोयर आहा ती काडपाची जबाबदारी म्हजी। गोंयकारचे म्हणून आमी पावल उचललेलें आहा। ओपन डेफिकेशन फ्री, टॉयलेट्स बनवप, रस्त्याचेर घाण करप ना, शेजाऱ्याचे कशी घाण करप ना, हें म्हत्वाचें। डॉक्टरान तुमकां सांगलां 80% रोग घाणी खातीर जाता। ही घाण आमी काडपाचो प्रयत्न करपाक जाय। आमी जर हॉस्पिटलांनी लोक कमी भरती करपाची आहा जाल्यार स्वच्छता मेंटेन करपाक जाय।